नवीन याच्याने उभे आहेत. आजचा जो टॉपिक दिलेला आहे मला की फोर्थ कमिंग चॅलेंजेस, माझं चॅलेंज एकच आहे आणि सगळ्यांचं पण मोस्टली तेच असणार आहे की याच्या पुढे कोणताच नवीन व्हेरियंट येऊ नये आणि हे COVID-19 जे काय पॅन्डेमिक आहे हे कुठेतरी एका स्टेजला येऊन थांबावं आणि परत आपल्याला बिना मास्कचं, ज्याप्रमाणे आज सगळे जे ऑनलाइन फोरम्स वेगवेगळे सुरू झालेले आहेत त्यापेक्षा समोरासमोर बसून जे बोलणं आहे हे नक्कीच चांगलं आणि बऱ्यापैकी सुंदर असतं. पण ही COVID-19 याच्याने काही गोष्टी जरी देशाला, समाजाला किंवा लोकांना ह्या वाईट जरी मिळाला असेल तरी टेक्नॉलॉजीचा ऍडव्हान्टेज जो होता हा बऱ्यापैकी मिळाला. अगदी छोट्या मुलांपासून तर म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांनी टेक्नॉलॉजीचा ऍडव्हान्टेज घेतला. आज ऑल ओव्हर इंडिया असेल, ऑल ओव्हर वर्ल्ड असेल, कोणी कुठल्याही जगातल्या कोपऱ्यात असेल तरी तो कोणाशीही बोलू शकतो आणि त्याचाच ऍडव्हान्टेज आहे की आज मी धुळ्यात बसून मी तुमच्याशी शहाद्याच्या याच्यात, कॉलेजच्या एका रिस्पेक्टेड कॉलेजच्या याच्यात आणि एक चांगल्या प्रोग्राममध्ये मी बोलू शकतो. त्याबद्दल मी सगळ्यात तुमचं आभार मानतो. COVID-19 ज्या वेळेस सुरू झाला त्यावेळेस सगळ्या गोष्टी अतिशय कठीण होत्या, अवघड होत्या आणि बऱ्यापैकी म्हणजे सगळ्यात महत्वाचं तर कोणाला काही माहितीही नव्हतं. प्रत्येक गोष्ट ही वेगवेगळ्या याच्याने इव्हॉल्व होत चाललेली होती आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये नवीन रोज वेगवेगळ्या गाईडलाईन्स येत होत्या. कोणी म्हटलं की हे फक्त सुरुवातीपासून एकच गोष्ट होती की जी बदलली नव्हती ती होती की मास्क, सोशल डिस्टन्स आणि सॅनिटायझर. म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर वर्ल्डचा जो काही इतक्या वर्षांमधला सेल असेल तो सगळा सेल ह्या याच्यात वाढला. पण याचा ऍडव्हान्टेज आयदर वे असं घेतला तर लोकांमध्ये एक सोशल डिस्टन्सिंग म्हणजे जी काही स्वच्छतेबद्दल आणि आरोग्याबद्दलची काळजी होती ही देखील वाढली. आजपर्यंत ऍज अ डॉक्टर असून देखील मी स्वतःचं पल्स ऑक्सिमीटर नाही किती वेळा रिडिंग घेतलं हे मला माहित नाही, पण कोविडच्या पॅन्डेमिक मध्ये कमीत कमी आठवड्यातून नाही तर दिवसातून एकदा तरी कमीत कमी पल्स ऑक्स सगळेजण लावायला लागले. डॉक्टरच नाही तर कॉमन पब्लिकला सुद्धा SpO2 काय असतो, ऑक्सिजन सॅच्युरेशन काय असतं, टेम्परेचर काय असतं ह्याही गोष्टी कळल्या. तर थोडंसं जी स्वतःच्या आरोग्याची जी काळजी होती ही देखील ह्या करोनाने वाढवली आणि त्याचबरोबर लोकांचं स्वतःकडे लक्ष देण्याचं देखील वाढलं. दुसरं याचबरोबर जे लोक आपापसापासून दूर गेलेले होते, बरेच लोकांचे नाते संबंध दुरावले होते, पण COVID-19 पॅन्डेमिकमुळे ज्यावेळेस सुरुवातीला महिने दोन महिने लोकांना घरात एकट्यात बसावं लागलं आणि त्यावेळेस जेव्हा लोकांना आपुलकीची जाणीव झाली, बरेच लांबचे नातेवाईक आणि हे अजून जवळ आले, फार लांब राहणारे लोक म्हणजे माझ्याच घरातलं उदाहरण द्यायचं किंवा प्रत्येकाच्या घरात असतं की कोणीतरी एक भाऊ असतो, कोणी मुलं असतात, कोणाच्या मुली असतात, हे सगळे कुठेतरी जॉबला पुण्याला, मुंबईला, बँगलोरला, असे ऑल ओव्हर इंडिया असेल, वर्ल्ड असेल, प्रत्येक ठिकाणी असतात. पण कोविड पॅन्डेमिकमुळे वर्क फ्रॉम होम ही एक नवीन एंटिटी चालू झाली आणि ह्या एका एंटिटीमुळे सगळे लोक परत एकाच घरात बसून वर्क फ्रॉम होम पण झालं आणि वर्क विथ फॅमिली पण झालं. या सगळ्या गोष्टी COVID-19 आपल्याला दिलेल्याच आहेत. पण आज ह्या याच्यामध्ये अजून आपण थोडस पुढे गेलो तर जी फर्स्ट वेव्ह होती, सेकंड वेव्ह होती आणि जी येऊ घातलेली थर्ड वेव्ह आहे, तर ही थर्ड वेव्ह जी आहे पहिल्या वेव्ह मध्ये तरी ठीक होतं, सेकंड वेव्ह मध्ये डेल्टा व्हेरियंट जो आला तो बऱ्यापैकी त्रासदायक आला आणि ह्या वेव्हचं सगळ्यात मोठं एक हे होतं की ज्या गोष्टीमुळे की एका घरात जर कोणी पॉझिटिव्ह आलं तर ऑल ओव्हर पूर्ण फॅमिली ही अफेक्ट होत होती. म्हणजे नो वन इज स्पेअर्ड, प्रत्येक एका घरात एका माणसाला जर कोणाला कोविड पॉझिटिव्ह झाला तर त्या घरातले सगळेच लोक त्या आजाराच्या चपेटमध्ये किंवा त्या याच्यात येत होते. आणि जरी बऱ्याच लोकांना याच्यातल्या बाकीच्या गोष्टी ऍज अ कोर्स ऑफ ट्रीटमेंट असेल किंवा प्लॅन ऑफ ऍक्शन असेल काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी जरी माहीत असल्या तरी बरेच लोक याच्यात घाबरलेले देखील होते. जे COVID-19 डेल्टा व्हेरिएशनचं चेंज आला तो आला होता की जो स्पाइक प्रोटीन होता त्याच्यामध्ये म्युटेशन झालं होतं. जो K417N हा स्पाइक प्रोटीनच्या म्युटेशनमुळे डेल्टा व्हेरियंट हा तयार झाला होता आणि डेल्टा व्हेरियंट हा ऑल ओव्हर वर्ल्ड इंडिया व्हेरियंट म्हणून हा ओळखला जातो. याच्यात बरेच आले, अल्फा, बीटा, गॅमा हे देखील वेगवेगळे व्हेरियंट आले. काही UK स्ट्रेन म्हणून त्याला लेबल झाला, काहींना US स्ट्रेन म्हणून लेबल झाला, काहींना जर्मनीची स्ट्रेन म्हणून लेबल झाला, अशा वेगवेगळ्या लेबलचे स्ट्रेन हे झाले. कोणी ऍक्सेप्ट करो नको ऍक्सेप्ट करो कुठेतरी याच्यामध्ये असू शकतो किंवा नसू शकतो तो वादाचा विषय आहे. पण हा जर व्हायरस जो होता हा मॅनमेड असू शकतो किंवा लॅब मेक असू शकतो किंवा त्याचा स्प्रेड हा बऱ्यापैकी होतो, त्याच्यामुळे ऍज अ सर्व्हायवल ऑफ फिटेस्ट असल्यामुळे हा व्हायरस जो होता हा कंटिन्युअस स्वतःला चेंज करत गेला, इव्हॉल्व होत गेला आणि आलेल्या कंडिशनमध्ये स्वतःला मॉडिफाय करून अजून जास्त
वर्स्ट कंडिशन मध्ये कशाला कशा प्रकारे अफेक्ट करू शकतो या याच्याने हे काम करत होता. आणि ह्यामुळे ह्या वेगवेगळे व्हेरियंट्स आणि वेगवेगळे स्ट्रेन्स जे होते हे त्यामध्ये तयार झाले. पण जरी थ्रू आउट सुरुवातीपासून वेगवेगळ्या व्हेरियंट जरी आले तरी प्लॅन ऑफ ऍक्शन किंवा जे डिसिजन्स होते हे सेम होते. जसे की सुरुवातीला सगळ्यात महत्वाचं म्हणजे ऑल ओव्हर थ्रू आउट पॅन्डेमिक ऑल हेल्थ मशिनरीज असेल जी ती मेन थ्री टीज वर काम करत होती, टेस्ट ट्रॅक आणि ट्रीटमेंट. की सगळ्यात पहिलेच आम्ही जे म्हणायचो की कोणालाही सिमटम्स असेल तर मनामध्ये किंतु परंतु किंवा शंका ही कुठल्याही प्रकारची ठेवू नका, सरळ बेधडक जाऊन पहिले कोविड-19 टेस्ट करून घ्या आणि टेस्ट केल्यानंतरच आपण पुढे आपल्याला लक्ष देतो. कारण बऱ्याच वेळा असं होत होतं की लोक टेस्टिंग करायला देखील घाबरत होते सुरुवातीच्या काळाला. तर कोविड टेस्ट करायची म्हटली म्हणजे ते अगदी सोशल टॅबू पासून तर पॉझिटिव्ह आल्यानंतर कंटेनमेंटचे बॅरिकेड्स लागल्यानंतर लोकांना जो एक सोशल स्टिग्मा तयार झाला होता हा सगळा स्टिग्मा वेगवेगळ्या गोष्टी ह्या हळूहळू काळाच्या ओघामध्ये कुठेतरी मागे सरकत गेल्या आणि लोकांना यूज टू झाला. पण ते यूज टू झाल्यामुळे त्याचा दुसरा डिसएडव्हान्टेज देखील लोकांच्या नजरेत यायला लागला. ज्या प्रकारे सुरुवातीच्या पहिल्या सोशल टॅबू किंवा भीतीमुळे असेल की लोक लिमिटेड होते, लोकांना आयसोलेट करणं सोपं होतं, पॉझिटिव्ह आलं तर घरातलेच लोक लोकांना कोविड केअर सेंटर्सला आणि वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन सोडून देत होते किंवा तिथं ऍडमिट करण्यासाठी सांगितलं जात होतं की नाही बाबा तू तिथं 14 दिवस राहा, त्याच्यामुळे बाकीचे लोक सेफ राहतील, घरातले लोक सुरक्षित राहतील. पण ज्यावेळेस सेकंड वेव्ह आली, सेकंड वेव्ह मध्ये आयसोलेशनचं प्रमाण हे कुठं ना कुठंतरी कमी झालं, लोकांची भीती ही कमी झाली आणि लोकांना असं वाटायला लागलं की आता कोरोना आपल्याला हा सगळा समजायला लागला. पण असं नव्हतं, त्या याने स्वतःची अजून व्हल्नरेबिलिटी वाढवली आणि त्यामुळे त्याचा स्प्रेड हा ट्रेमेंडस झाला. म्हणजे कोविड केअर सेंटरमध्ये लोकांना आयसोलेट करण्यापेक्षा प्रत्येक घर हे आयसोलेट व्हावं लागलं आणि सोसायटी असेल, घरं असतील. म्हणजे फर्स्ट वेव्हला जर धुळ्याचाच एक विषय घेतला तर समजा 15,000 पॉप्युलेशन ही अफेक्टेड होती, त्या अपू प्रपोर्शनेट ऑलमोस्ट डबल पॉप्युलेशन म्हणजे 200% मोर पेशंट्स जे होते ते सेकंड वेव्ह मध्ये अफेक्ट झाले. आणि थर्ड वेव्ह जी म्हटली जाते ती आता मोस्ट प्रोबॅब्ली पिडियाट्रिक किंवा या एजमध्ये याचा अफेक्ट होणार असं म्हटलं जात आहे. अजून तरी तसं काही कुठलं हे नाहीये, पण हे प्रिडिक्शन किंवा हे फोर्थ कमिंग जे काही सायन्स असतात हे असे कशावरून म्हटले जातात की फर्स्ट वेव्ह जी होती ती 60+ साठी जास्त अफेक्ट झाली, सेकंड वेव्ह मध्ये 45-60 आणि त्याचबरोबर 30-50 जो एज ग्रुप होता हा देखील अफेक्ट झाला. असं नाही की लेस दॅन 30 किंवा 20 लहान मुलांना अफेक्ट झाले नाही. घरामध्ये ज्यावेळेस एक फॅमिली अफेक्ट झाली त्यावेळेस घरातले छोट्या मुलं देखील पॉझिटिव्ह आले. त्याच्यामुळे या वेव्ह मध्ये देखील लहान मुलं अफेक्ट झाले, पण त्यांच्यामध्ये असलेलं चांगलं इम्युनायझेशन शेड्यूल, जे काही रुटीन इम्युनायझेशन शेड्यूल आपण ऑल ओव्हर इंडिया प्रॅक्टिस करतो आणि बऱ्यापैकी लहान मुलांच्या बाबतीत आपण सगळे लोक जागरूक असल्यामुळे वॅक्सिनेशन त्यांचं कम्प्लीट झालेलं असेल, BCG वॅक्सिन याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी रोल प्ले करतं आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे थोडीशी इम्युनिटी जी होती ती त्यांच्यामध्ये चांगली होती आणि म्हणून त्या लहान मुलांना लेस दॅन 18 अफेक्शन किंवा इन्फेक्शनचे चान्सेस हे थोडेसे कमी होते. पण मी सुरुवातीला ज्याप्रमाणे म्हटलो की कोविड-19 हा फार हुशार आणि शार्प व्हायरस आहे आणि तो स्वतःला हळूहळू चेंज करून म्युटेट करून वेगवेगळ्या व्हेरियंट्स मध्ये तो लोकांपुढे येतोय आणि म्हणून प्रेडिक्शन असं आहे की एज ग्रुप जो आहे हा हळूहळू रिड्युसिंग एजला येतोय आणि म्हणून 18+ ही नेक्स्ट पॉप्युलेशन ऑफ टार्गेट त्या व्हायरससाठी असू शकते. पण त्यासाठी आपण काय करायचंय, तर गेल्या वर्ष 1.5 वर्षाचा अनुभव हा सगळ्या हेल्थ सिस्टीम मध्ये लोकांमध्ये आणि सगळ्यांमध्ये आहे की सगळ्यात पहिले की जे पहिले काय करायचं हे माहित नव्हतं तर आता काय करायचं इथपर्यंत सगळ्यांना आले लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे मेन जे बेसिक याच्यावर काम चालतं ते आहे की आयसोलेशन कंटेनमेंट, की कुणीही पॉझिटिव्ह आलं तर सगळ्यात पहिले त्याला आयसोलेट करणं हे महत्वाचं आहे. आयसोलेट करणं केल्यानंतर मग त्याने टेस्टिंगला जायला पाहिजे. ऍज अ मायक्रोबायोलॉजिस्टच्या फोरम समोर मी बोलतो आहे तर सेम वे ज्यावेळेस टेस्टिंगसाठी लोक येतात तर टेस्टिंगचं किती इम्पॉर्टन्स आहे, सॅम्पल घेणं देखील किती महत्वाचं आहे. कारण सॅम्पल कशा प्रकारे घेतलं जातं त्याच्यामध्ये येणारा व्हायरसचा जो थ्रेशोल्ड आहे तो तिथपर्यंत यायला पाहिजे, त्याचे किती स्ट्रँड्स तयार होतात, त्याचा जो काही सिटी स्कोर आहे सिटी व्हॅल्यू जो आहे RT-PCR तो किती येतो, तो लेस दॅन 25 आहे का काय आहे, याच्यावर त्याची सिव्हिअरिटी किंवा लोकांना इन्फेक्ट करण्याची जी पोटेन्सी आहे ही तयार होते. सॅम्पल जर चांगलं घेतलं गेलं असेल तर आपण इनिशियल स्टेजमध्ये ते डायग्नोस करू शकतो. मोस्ट प्रोबॅब्ली जे काही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ओरोफॅरेंजियल आणि नॅझोफॅरेंजियल या दोन याच्यातून स्वॅब घेतला जातो. मोस्टली सेकंड वेव्ह मध्ये
नुसतं थ्रोट स्वॅबवरच लोक डिपेंड नाही राहिले तर स्वतःचा एच आर सी टी स्कॅन असेल, ब्लड इन्व्हेस्टिगेशन असतील जसे काय एच बी सी बी सी असेल, सी आर पी असेल, किंवा त्याचबरोबर लागणारे डी डायमर असेल, पेरिटिन असेल, जे कोविड 19 पूर्ण प्रोफाईल होता हा देखील लोकांना सगळ्यांना यूज टू झाला आणि हळूहळू लोक येताना सगळे इन्व्हेस्टिगेशन विथ एच आर सी टी करून, म्हणजे पॉझिटिव्ह आला किंवा थोडेही सिमटम दिसले तरी कोणीही सांगायला लागलं होतं की पहिले सिटी स्कॅन करून घे, स्कोर किती आहे, या स्कोरला आरटीपीसीआरच्या सिटी व्हॅल्यूशी देखील लोकांनी बऱ्याच वेळा गफलत करून भीती तयार झाली की एच आर सी टीचा स्कोर 2 होता सिटी स्कॅनचा आणि आरटीपीसीआरचा सिटी व्हॅल्यू आली 25 आली किंवा 30 आली 35 आली तर लोकांच्या मनात ती देखील एक भीतीचं वातावरण बऱ्याच वेळा तयार झालेलं आलं होतं. पण ऍज अ मीडिया अवेअरनेस असेल, वेगवेगळ्या प्रकारचे पब्लिक अवेअरनेस असतील, मीन कोविड 19 रिलेटेड जे काही लिटरेचर्स होते आणि सगळ्यात महत्वाचं थँक्स टू व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी असेल की कुठलाही नवीन गोष्ट आली, कुठली नवीन व्हॅरियंट आली किंवा नवीन काही त्या बाबतीचं नवीन अपडेट्स आलं तर सगळे व्हॉट्सअपचे ग्रुप्स ह्या नवीन गोष्टीने लोकांना अतिशय अपडेट करत होते, कदाचित जास्तीचे अपडेट करत होते, त्याच्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये भीतीचं वातावरण देखील त्या याच्याने तयार होत होत. प्लॅन ऑफ ऍक्शन मध्ये ज्या वेळेस टेस्टिंग झालं त्याच्यानंतर पुढचा पार्ट आला होता ट्रीटमेंटचा. ट्रीटमेंट हा सगळे लोक अतिशय चांगल्या प्रकारे करत होते. बऱ्याच वेळा होम आयसोलेशनचा जो पार्ट होता त्या याच्यामध्ये देखील होम क्वारंटाईनला काय मेडिसिन दिलं पाहिजे किंवा होम आयसोलेशनमध्ये असताना काय घेतलं पाहिजे, व्हिटॅमिन सी आणि बी कॉम्प्लेक्स लोकांनी एवढं घेतलेलं आहे की पुढच्या 5 लोकांनी व्हिटॅमिन, म्हणजे लिंबू जरी नाही टाकला जेवणामध्ये तरी पण व्हिटॅमिन सी मिळेल असं म्हणायला हरकत नाही. पण हे व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स या दोघांचा एक डिसएडव्हान्टेज होता की हे दोन्ही व्हिटॅमिन्स जे आहेत हे वॉटर सोल्युबल, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स वॉटर सोल्युबल आहे आणि हा एक्सेस झाला की तो स्टोअर करून ठेवता येत नाही आणि स्टोअर न केल्यामुळे तो युरिनमध्ये एक्सट्रिक्ट होतो. त्याच्यामुळे कंटिन्युअस व्हिटॅमिन सप्लिमेंटेशन असेल हे सगळ्यांना घेणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. त्याचबरोबर अँटीबायोटिकचा जो सपोर्ट होता, बरेच डॉक्सीसायक्लिन असेल, अमॉक्सिक्लाव असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे जे ट्रीटमेंट ऑफ मोडॅलिटीज होत्या या देखील महत्वाच्या होत्या. या वेव्हमध्ये रेमडेसिवीर बऱ्या प्रमाणात त्याचा तुटवडा देखील जाणवला होता. त्याला कारण पण तसंच होतं की होणारं प्रोडक्शन हे लिमिटेड होतं आणि जसं मी म्हटलो की धुळ्यातच जर डबल पेशंट होते, सेम गोष्ट नंदुरबारला देखील होती आणि ऑल ओव्हर इंडिया देखील सेम होती की पेशंटचा जो नंबर होता हा ऑलमोस्ट डबल झाला आणि ह्या डबल नंबर असल्यामुळे लागणाऱ्या मेडिसिन्स रिसोर्सेस या सगळ्या गोष्टी ह्या कुठेतरी शॉर्टेजमध्ये जात होत्या आणि त्याच्यामुळे पॅनिकनेस हा लोकांमध्ये क्रिएट होत होता. पण या सेकंड वेव्हमुळे नुसतं इंजेक्शन्सच नाही, रेमडेसिवीर असेल, टोसिझुमाब असेल, ह्या वेगवेगळ्या गोष्टीच नाही तर बेड्स, व्हेंटिलेटर्स याचा देखील तेवढा तुटवडा तयार झाला. कधी नव्हे तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा आणि महाराष्ट्राचा सुद्धा GDP जो रेशो होता हेल्थवर खर्च करण्याचा तो कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणात डायव्हर्ट झाला आणि त्यामुळे पब्लिक हॉस्पिटल्स असतील, म्हणजे जे काही गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स होते त्याचबरोबर प्रायव्हेट हॉस्पिटल्सला देखील स्वतःचं इन्फ्रास्ट्रक्चर, मॅनपॉवर आणि मशिनरीज ह्या इम्प्रूव्ह करण्यासाठी एक चान्स मिळाला आणि त्यामुळे कुठेतरी नंबर ऑफ बेड्स वाढले, नंबर ऑफ व्हेंटिलेटर्स वाढले आणि हेल्थ सिस्टीम मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आता ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर्स असतील, ऑक्सिजन प्रोडक्शन करणारे PSA युनिट्स असतील हवेतून ऑक्सिजन तयार करणारे, किंवा लिक्विड ऑक्सिजन टँक्स असतील, या सगळ्या गोष्टी अतिशय प्रायोरिटी बेसवर आणि ऑल ओव्हर सगळ्या इन्स्टिट्यूटला ते कुठेतरी मिळायला लागले. ज्या प्रकारे नंदुरबार जिल्हा ऑक्सिजन मध्ये वेगवेगळ्या प्रकारे स्वावलंबन कडे चालला होता की स्वतः तिथले कलेक्टर्स असतील सर होते डॉक्टर बारुड, स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांना एक ऍडव्हान्टेज होता आणि त्यांनी लवकरात लवकर तिथे 3 ऑक्सिजन प्लांट सेकंड वेव्ह मध्येच त्यांचे फंक्शन होते. सपोर्ट धुळे जिल्ह्याकडून पण कंटिन्युअसली मिळतच होता. पण स्वतःच्या बाबतीमध्ये जो इंडिपेंडेंट वे होता त्यांचा थिंकिंगचा तो देखील कुठेतरी इफेक्टिव्ह होता नंदुरबारला कोविड साठी कंट्रोल मध्ये आणण्यासाठी. तर हे विजन्स जे होते हे प्रत्येकाला ह्या कोविड 19 मुळे मिळाले आणि ह्या विजन मुळे काय झालं की लोकांची मानसिकता देखील तयार झाली की आपल्याला आहे आजार, त्याला फेस करायचा आहे आणि याच्यातून आपण बाहेर निघणार आहोत. ज्या प्रकारे सुरुवातीलाच सर म्हटले की माझे बरेच इंटरव्ह्यू ऐकले त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मी म्हणजे प्रत्येकाला एकच म्हटलो की मला खूप साऱ्या दिवसातून आजही फोन असतात, तेव्हाही असतात, ज्यावेळेस पीक असतो त्यावेळेस तर म्हणजे बऱ्यापैकी कंटिन्यू चालू असतो. पॉझिटिव्ह रिपोर्ट आला की लोक फार घाबरून जातात. आता थोडं कमी जरी झालेलं असलं तरी प्रमाण, पण सुरुवातीच्या फेजमध्ये ज्यावेळेस मार्च एप्रिल मे 2020 होता
त्यावेळेस COVID-19 खोकला जरी आला, म्हणजे थोडा खोकला जरी असला तरी लोकांना मनात जी भीती होती, तर ही भीती काढण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की पॉझिटिव्ह थॉट्स आणि पॉझिटिव्ह वेव्हलेंथ जी आहे की ती सगळ्यांनी बघणं जास्त महत्वाचं होतं. की कोविडचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला याचा अर्थ सगळ्यात संपलं असं कधीच होत नाही. तुमच्या स्वतःच्या आतमध्ये पॉझिटिव्ह थॉट्स, म्हणजे आम्ही ह्या सेकंड वेव्ह मध्ये 23-24 सिटी स्कॅनचा स्कोर असलेले देखील अगदी आनंदाने घरी जाताना पाहिले, तर 5 आणि 6 अगदी मिनिमम स्कोर असलेले लोक देखील भीतीने आणि येणाऱ्या प्रेशरमुळे हे कुठंतरी त्रासदायक झालं आणि त्यांचा जो जर्नी होता हा कुठेतरी डिफिकल्ट झाला. पण ज्या लोकांनी डॉक्टर्स असेल, सिस्टीम असेल, त्या सगळ्यांवर विश्वास ठेवला, दिलेला कोर्स ऑफ ट्रीटमेंट हा कम्प्लीट केला, त्या सगळ्या लोकांना या COVID-19 पॅन्डेमिक मध्ये आपण त्या आजाराच्या याच्यातून सगळेच लोक हे बाहेर निघाले. त्याचबरोबर ज्या वेळेस पॉझिटिव्ह वेव्ह म्हटलं जातं तर लोकांचा जर आपण मागच्या 2 ते 3 वर्षाचा डेथचा रेशो किंवा डेथचं प्रपोर्शन स्टडी केलं तर ह्या 1.5 वर्षामध्ये ऍक्सिडेंटचं प्रमाण देखील कमी झालं. त्याचबरोबर लोकांचा हेल्थचा अवेअरनेस वाढला, लोकांनी सायकलिंग चालू केलं, योगासनं चालू केले, मालेगावचे असतील, धुळ्याचे असतील, नंदुरबारचे असतील, कुठल्याही नावाचा कुठलाही काढा लोकांनी घेतला, आयुर्वेदाकडचं लोकांचं लक्ष अजून वाढलं, लोक प्राणायाम, अनुलोप विलोप सगळ्या प्रकारचे योगासनांकडे देखील डायव्हर्ट झाले आणि स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दिल्यामुळे कुठेतरी बाकीचे जे काही इन्फेक्शियस डिसीजेस होते याचं देखील प्रमाण हे बऱ्यापैकी कमी झालं. या सगळ्या गोष्टींमुळे स्वतःकडचं लक्ष हे देखील वाढलं आणि हेच शेवटी महत्वाचं आहे की ज्या वेळेस आपण आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी जास्त प्रकारे करू, जंक फूडकडचं लक्ष हे कमी करू, त्यावेळेस ऑटोमॅटिकली आपण ओव्हरऑल फक्त COVID-19 नाही तर बाकीचे देखील वेगवेगळ्या आजारांना आपण याच्यातून हरवू शकतो. याचबरोबर ज्यावेळेस COVID-19 झाला, COVID-19 पुढचं सेकंड वेव्ह मध्ये अजून एक नवीन एक ब्लॅक फंगस, येलो फंगस, रेड फंगस, व्हाईट फंगस हे असे 3 वेगवेगळे सिग्नल सारखे आजार हे देखील दिसायला लागले. की बऱ्याच वेळ ह्या याच्यामध्ये म्हणजे ज्या प्रकारे रेमडेसिवीरचा शॉर्टेज आणि टोसिझुमॅब संपत आला त्यानंतर पुढचं म्युकरमायकोसिसने डोकं वर काढायला चालू केलं. म्युकरमायकोसिसमुळे बऱ्याच लोकांना इंजेक्शनचा शॉर्टेज झाला, लोकांना 50-50 पासून 100-100 इंजेक्शन लागायला लागले आणि परत ते एक वेगळं सत्र सुरू झालं. पण पोस्ट कोविड हा पण एक नवीन ब्रांच किंवा नवीन एक एंटिटी ह्या COVID-19 दिलेली आहे. पोस्ट कोविड ओपीडीज ह्या वेगवेगळ्या ठिकाणी चालू करायला लागल्या, गव्हर्नमेंटच्या सेटल्समध्ये बऱ्याच ठिकाणी पोस्ट कोविड झाल्या. कदाचित ह्या आजच्या फोरममध्ये बरेच लोक असतील की ज्यांच्यात कोणीतरी जवळचं किंवा आजूबाजूचं नातेवाईकांमध्ये कोणी ना कोणीतरी पॉझिटिव्ह आलेलं असेल. माझं त्या सगळ्यांना सांगणं असेल की म्हणजे एज जर मोर दॅन 40 असेल तर कंपल्सरी इकोस्प्रिन 2 ते 3 महिन्यासाठी थोडं घेतलेली पाहिजे. पण थोडं डॉक्टरांच्या सल्ल्याने काही गोष्टी घेतल्या पाहिजे. पण इकोस्प्रिन ही रक्त पातळ करण्याची गोळी, त्याचबरोबर व्हिटॅमिन सी, बी कॉम्प्लेक्स, मिडवे आणि व्हिटॅमिन डी की जे बऱ्याच या क्वारंटाईनचा असेल किंवा आयसोलेशनचा डिसअडव्हान्टेज असेल किंवा मोबाईलचा वेळ असेल याच्यामुळे जे व्हिटॅमिन D3 जो नॅचरल सोर्स सनलाईट आहे, सकाळचा मॉर्निंगचा सनलाईट हा सगळ्यांनी जर घेतला तर हे जे येणारे नॅचरल सप्लिमेंट्स व्हिटॅमिन्स आहेत हे इझिली आपल्याला मिळतील आणि त्या याने पोस्ट कोविड तयार होणारे वेगवेगळे कॉम्प्लिकेशन्स हे आपण कुठे ना कुठेतरी टाळू शकतो. त्याच्यामुळे लोकांनी स्वतःसाठी आणि स्वतःच्या आरोग्याची ही देखील काळजी घेणं तेवढंच महत्वाचं आहे. डेल्टा व्हेरियंट विषयी थोडंसं बोलायचं झालं तर डेल्टा व्हेरियंटने नवीन 2 साइन सिम्प्टम्स दिले, म्हणजे कोविड म्हटलं की खोकला आहे, ताप आहे, त्याचबरोबर हेडेक पण एक डेल्टा व्हेरियंटने ऍड केलं. काही लोकांना डायरिया देखील हा एक नवीन प्रकारे सुरू झाला होता, व्हायरल डायरिया देखील प्रमाण वाढलेलं होतं. हे वेगळ्या व्हेरियंटमुळे तयार होणारे वेगवेगळे साइन्स आणि सिम्प्टम्स होते. म्हणजे कधी कधी असं वाटायला लागलं होतं की तुम्ही कुठलाही त्रास सांगा तो कोविड ना कुठेतरी COVID-19 येऊन पोहोचत होता आणि लोकांचा रिपोर्ट टेस्ट केला की तो पॉझिटिव्ह येत होता. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये जरी टेस्ट पॉझिटिव्ह आले, रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तरी सगळ्या गोष्टी ह्या सोप्या म्हणजे की जर अगोदर आणि टाइमावर जर त्या गोष्टीची ट्रीटमेंट आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या तर नक्कीच त्याचा फायदा होऊन आपण त्या आजाराला हरवू शकत होतो. डेल्टा व्हेरियंट जो होता हा याच्यासाठी प्रिकॉशन्स किंवा ज्या काही बाकीच्या गोष्टी होत्या, प्रिकॉशन्स COVID-19 सगळ्यांना म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर इंडिया असेल आणि वर्ल्ड असेल की जसं जर्मनी असेल बाकीच्या फॉरेन कंट्रीज मध्ये मास्क वापरणं हे फार कॉमन आहे. पण
इंडियामध्ये मला नाही वाटत की त्या गोष्टीबद्दल एवढा कधी अवेअरनेस होता. इवन फ्रिक्वेंट हँड वॉशिंग असेल हे देखील फार काही जास्त लोक जाणीवपूर्वक करणारे नव्हते. पण ह्या सगळ्या COVID-19 मुळे लोकांना एक मास्क ही एक नवीन एंटिटी दिली. म्हणजे त्या याच्यामुळे फक्त COVID-19 गेल्या 1.5 ते 2 वर्षाचा डाटा जर बघितला तर ऑल ओव्हर इंडियाचं पोल्युशनचा जो इंडेक्स आहे हा देखील मोठ्या प्रमाणात फॉल झाला. आणि त्यामुळे बाकीचे टेम्परेचर झालं ग्रीन झोन जो म्हणजे जे हॉट झोन टेम्परेचरचे हिट होत होते 45+ जे जात होतं ते कधी टेम्परेचर गेलं नाही. धुळे असेल जळगाव असेल नंदुरबार असेल की जिथं 47-48 पर्यंत उन्हाळ्याचं टेम्परेचर जात होतं ते गेलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्या याच्यामध्ये पॉझिटिव्ह देखील होत्या. याचबरोबर नवीन ज्यावेळेस व्हायरस येतो स्ट्रेन येतो तर त्याच्यासाठी टेस्टिंग करण्यासाठी वेगवेगळ्या लॅबचे सेटअप झाले आणि ज्याच्यामध्ये नक्कीच मेजॉरिटी रोल हा मायक्रोबायोलॉजिस्टचा होता. प्रत्येक डिस्ट्रिक्ट लेवलला लॅब ह्या तयार झाल्या. मग त्याच्यामध्ये ऑटोमॅटेड लॅब पण आल्या की बरेच RNA एक्स्ट्रॅक्टर असेल ते ऑटोमॅटेड आले. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा ऍडव्हान्टेज असा झाला की कुठं त्या कुठं हेल्थ सिस्टीम किंवा टेस्टिंग सिस्टीम जी होती ही अपलिफ्ट झाली आणि त्या याच्यामुळे ओव्हरऑल हेल्थचा जो पिक्चर होता हा नक्कीच कुठेतरी चांगल्या प्रकारे डेव्हलप होण्यासाठी मदत मिळाली. बोलण्यासाठी बाकी बऱ्याच गोष्टी आहेत पण माझं जास्त म्हणजे विषय जो असतो हा बऱ्यापैकी वाहत जातो आजार आजाराची निदान आणि येऊ घातलेली पुढची थर्ड वेव या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्वाचं ऍज अ फोरमला माझं एकच सांगणं असेल की कुठल्याही प्रकारचा तुम्हाला साइन सिम्पटम्स किंवा कुठल्याही आजाराचा काही थोडंफार जाणवलं तर सगळ्यात पहिले जाऊन एक कोणी डॉक्टर असेल त्याला कन्सल्ट करा. प्रत्येकाच्या घरात आता पल्स ऑक्सिमीटर आणि थर्मामीटर ह्या दोन गोष्टी आलेल्याच आहेत. त्याने नाही रोज आठवड्यातून एक दिवस स्वतःच्या आरोग्याची काळजी म्हणून एकदा ऑक्सिजन सॅच्युरेशन आणि थर्मामीटरने टेम्परेचर किंवा थोडंही फिवर सारखं वाटतं तर हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठलाही एखादा ऑड सिम्पटम असेल पोट दुखण्यापासून असेल हेडेक असेल किंवा या बाकीच्या गोष्टी असेल भीतीसाठी नाही पण कुठलंही आलं तरी एक डॉक्टरला कन्सल्ट करणं कधी पण चांगलं आहे. आणि सुरुवातीच्याच लवकर याच्यामध्ये आपण या आजाराला जर लिमिटमध्ये ठेवलं आणि त्याची ट्रीटमेंट चालू केली तर रिकव्हरी नक्कीच 100% आहे. या सगळ्या याच्यामध्ये सगळ्यात मेन जो रोल आहे आता वॅक्सिनेशनचा आहे. वॅक्सिनेशन देखील सुरुवातीच्या याच्यामध्ये 60+ ऑन केलं गेलं त्याच्यानंतर 45-60 कोमॉर्बिड त्याच्यानंतर ऑल पूर्ण पॉप्युलेशन आणि आता 18-44 देखील वॅक्सिनेशन हे सगळ्या लेवलला ऑन केलं गेलेलं आहे. या फोरममध्ये असणारे सगळे स्टुडंट्स असतील त्यांना देखील माझं सांगणं आहे की तुम्ही न घाबरता बिंदास कोविशिल्ड असेल कोवॅक्सिन असेल किंवा थोड्याच दिवसात कदाचित स्पुटनिक वी देखील येईल जी नाशिक पर्यंत तर पोहोचलेली आहे. स्पुटनिक वी पण येईल. वॅक्सिन कुठली आहे याला महत्व नाही आहे. वॅक्सिनेटेड आपण आहोत का नाही आहे हे जास्त महत्वाचं आहे. कारण येणारी थर्ड वेव ही अशी म्हटली जात आहे की जर तुम्ही वॅक्सिनेटेड असाल तर याचा कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट हा मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि ज्यांचे दोन्ही वॅक्सिनेशनचे डोसेस झालेले आहेत हे जरी कोविड पॉझिटिव्ह येत असले असं नाही की तुम्ही दोन वॅक्सिनेशन झाले असेल तुम्हाला कोविड आजार होणार नाही. कोविड पॉझिटिव्ह जरी आलात तरी त्याचा इम्पॅक्ट हा कमी असणार आहे. त्याचा सिरियसनेस हा कमी असणार आहे. डिसीज हा माइल्ड स्टेजला असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण होम आयसोलेशन किंवा कोविड म्हणजे अगदी क्वारंटाईन सेंटरमध्ये देखील त्याच्यावर ट्रीटमेंट ही केली जाऊ शकते. बऱ्याच वेळा असंही मिथ याच्यामधून येतं की COVID-19 वॅक्सिनचा पहिला डोस घेतला आणि 8 दिवसात मी पॉझिटिव्ह आलो. काय होतं की कदाचित वॅक्सिनेशन घेतल्यानंतर मनामध्ये कुठेतरी एक फॉल्स सेन्स ऑफ सिक्युरिटी ही तयार होते आणि त्या याच्यामुळे असं वाटायला लागतं की नाही आता वॅक्सिन घेतलेलं आहे मला आता COVID-19 हा कुठे येणार नाही जवळ. तर याच्यामुळे थोडीशी मास्क आपल्यापासून लांब जातो. सॅनिटायझर जे रेग्युलर वापरत होतो ते कुठेतरी कमी पडतं आणि फ्रिक्वेंट हँड वॉशिंगला पण आपण विसरतो. पण ही त्रिसूत्री जी आहे ही आयुष्यभर वापरण्यासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलीच आहे. याच्यात कुठेही आपण कमी पडलो तर COVID-19 वॅक्सिनेशनमुळे जी थोडीफार प्रमाणात इम्युनिटी ही कमी झालेली असते आणि ही इम्युनिटी जर दुसरा कोणी एखादा कोविड पॉझिटिव्ह आपल्या संपर्कात आला तर त्याच्यामुळे आपण लवकर इन्फेक्ट होतो आणि जो मायनर डोस मधला वॅक्सिन थ्रू इंजेक्ट केलेला व्हायरस असतो तो कुठेतरी एक्सेसिव्ह स्प्रेड होऊन कोविड पॉझिटिव्हचा रिपोर्ट येतो. पण याचा अर्थ असा कधीच नाही आहे की COVID-19 वॅक्सिन घेतलं आणि त्याच्यामुळे आपण पॉझिटिव्ह आलो. याचबरोबर 18-44 सगळेच पॉप्युलेशनला ऑन करताना आता रिसेंटली गेल्या मागच्या आठवड्यामध्ये प्रेग्नंट वुमन असतील किंवा ब्रेस्ट फिडिंग वुमन असतील यांना देखील आपण COVID-19 वॅक्सिन हे सेफली
देऊ शकतो असा नवीन स्टडी आलेला आहे. यात प्रायोरिटी ग्रुप देखील डिसाईड करण्यात आलेला आहे की ब्रेस्टफीडिंग मध्ये तर सगळ्यांनी घ्यायला हरकत नाही, पण त्यातल्या त्यात जर प्रेग्नेंट वुमन असेल, त्या हाय रिस्क मध्ये असेल, ज्या लोकांचा पेशंटशी समजा हेल्थ केअर वर्कर मध्ये असेल, टेस्टिंग लॅबोरेटरीशी रिलेटेड असतील, किंवा मॅक्झिमम कंटेनमेंट झोन किंवा ज्या ठिकाणी जास्त डिसीजचा स्प्रेड आहे अशा ठिकाणातले लोक असतील, ज्यांच्या घरामध्ये फार गर्दी असते अशा घरातले लोक असतील, फिमेल्स असतील की ज्या प्रेग्नंट आहेत, अशांनी देखील COVID-19 वॅक्सिन हे घेतलं पाहिजे. युजली COVID-19 जे दोन वॅक्सिन आहेत, एक कोवॅक्सिन आहे आणि एक कोव्हिशिल्ड आहे. कोवॅक्सिन हा एक महिन्याच्या गॅपने म्हणजे 28 दिवसाच्या गॅपने याचे दोन डोस घ्यायचे आहेत, आणि कोव्हिशिल्ड जे आहे हे 3 महिन्याच्या गॅपने घ्यायचं आहे. आज घेतल्यानंतर 90 दिवसानंतर दुसरा डोस हा 84 डेज टू बी स्पेसिफाईड, 84 डेज नंतर दुसरा डोस घ्यायचा आहे. कोव्हिशिल्ड हे वॅक्सिन इंडियन मेड आहे. कोवॅक्सिन पण प्रॉडक्ट जरी त्याचं हे असलं, कोवॅक्सिन ही कम्प्लिटली इंडियन मेड आहे आणि बऱ्याचदा जे वॅक्सिन घेतल्यानंतरचा त्रास आहे हा कधी म्हणजे बरेच लोक असे म्हणतात की कोवॅक्सिनने येणारा फीवर आणि बॉडी हे थोडंफार कमी असतं. हे वेगवेगळ्या जरी गोष्टी किंवा थेरीज येत असल्या तरी वॅक्सिनेशन हे सगळ्यात महत्वाचं प्रायोरिटीज आहे. आणि या फोरम थ्रू मी एकच सांगेल की मॅक्झिमम वॅक्सिनेशनच आपल्याला ह्या COVID-19 ज्या पुढच्या येणारा जो पॅन्डेमिक आहे किंवा थर्ड वेव्ह आहे याला आपण थांबवण्यासाठी वॅक्सिनेशन हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याचबरोबर परत जसं वेव ओसरायला लागते त्याबरोबर सोशल डिस्टन्सिंग संपायला लागतं, लग्न वाढायला लागतात, गॅदरिंग वाढायला लागतात, आणि हे सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं इमिजिएट जरी नसले तरी पुढच्या येणाऱ्या महिन्यात 2 महिन्यात कुठंतरी याच्यात बीजांचं रोपण होतं आणि मग तो कुठंतरी एक्सप्लोर व्हा होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचं पालन देखील करणं गरजेचं आहे, कारण हा जो सीझन आहे हा पावसाळ्याचा सीझन आहे. पावसाळ्याच्या सीझन मध्ये बाकीचे देखील इन्फेक्टिव्ह किंवा जे काही साथरोग असतात यांचं प्रमाण हे बऱ्यापैकी वाढलेलं असतं, आणि अशा याच्यामध्ये सर्दी खोकला हा व्हायरल याच्यामुळे आहे की कशामुळे आहे हा लक्षात येत नाही. आणि ह्या गोष्टीमुळे कधी कधी COVID-19 हा स्किप देखील होऊ शकतो, की त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण लक्ष देणं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. तर ह्या जो फोरम आहे याच्यामध्ये म्हणजे एक प्रिलिमिनरी आणि बेसिक जे काही COVID-19 रिलेटेड होतं हे एक थोडक्यात मी सांगितलेलं आहे, पण माझा मेन जो इंटरेस्ट असतो तो क्वेश्चन्स आणि आन्सर्स मध्ये असतो. कारण कुठलीही गोष्ट बोलणारा येऊन जर अर्धा तास एक तास बोलून गेला आणि आपल्या मनातले जर डाऊट जर क्लिअर झाले नाही तर हे कुठंतरी त्या होस्ट, कारण होस्टच्या डोक्यात काहीतरी वेगळेच विचार असतात, किंवा जो स्पीकर असतो तो एक काहीतरी फॉर्मॅट असतो, प्रेझेंटेशन असतं, तो तेवढ्याच याच्यात लिमिटेड असतो. पण ते सोडून देखील आउट ऑफ बॉक्स क्वेश्चन्स हे खूप सारे असतात, आणि म्हणून प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये मी माझं बोलणं हे थोडस 50%ला लिमिट करत असतो आणि 50% माझा इंटरेस्ट असतो क्वेश्चन्स आन्सरकडे. म्हणून आय रिक्वेस्ट आणि जे काही इथे प्रेझेंट्स आहेत त्या सगळ्यांना की ऑनलाईन तुम्ही एकतर 1 by 1 क्वेश्चन्स विचारू शकतात, किंवा तुम्ही समोरच्या चॅट बॉक्स मध्ये जाऊन देखील क्वेश्चन टाईप केले तर मी त्यांना रिप्लाय करू शकतो. ओव्हर टू अपर्णा मॅम. Thanks a lot, sir, for the wonderful talk covering all the minute aspects of the pandemic and its fears. Kharach bhiti nigun geli asa vatte. Ani yanantar vidyarthyanna ek suchana aahe ki tyanna kahi hi tyancha manat shanka astil kiwa ya sambandhi tyanna kahi hi vicharay fakt corona nahi tar थोडं इकडे तिकडे पण नवीन जे तुम्हाला ऐकू येते आता बातम्यांमध्ये, तर त्याबद्दलही काही तुम्हाला विचारायचं असेल तर डेफिनेटली युअर क्वेश्चन्स आर वेलकम. अँड इमिजिएटली तुम्ही चॅट बॉक्समध्ये किंवा तुमचे ऑडिओ ऑन करून विचारले तरीही चालेल. सो विद इन 5 मिनिट्स प्लीज कम अप विथ युअर क्वेश्चन्स. तोपर्यंत टीचर्स असतील, प्रोफेसर्स आहेत रिस्पेक्टेड, तुमच्या शंका असतील तुम्ही तोपर्यंत चालू करूया. इवन टीचर्स कॅन कम फोर्थ. सर आय हॅव वन क्वेश्चन. प्लीज सर, वी हॅव फेस्ड फर्स्ट वेव, सेकंड वेव, प्रोबेबली 50-50 चान्सेस आर देअर फॉर थर्ड वेव असं म्हटलं जातं. पण जसं सेकंड वेव्हला
लाईन ऑफ ट्रीटमेंट ही त्यावेळेला डिक्लेअर केली जाते, तर थर्ड वेव्हची लाईन ऑफ ट्रीटमेंट रेमडेसिवीर सोडून काय असू शकेल सर? कारण आयएमआरने जर समजा रेमडेसिवीर ट्रीटमेंट नव्हती असं म्हटलं आणि ती ट्रीटमेंट आपण फॉलो केली, त्याचे दुष्परिणाम आपण बघतोय, तर याच्या पुढे काय काळजी घ्यावी आणि ट्रीटमेंट काय असू शकेल, आपल्याला काय वाटतं? मी त्याच्याही खूप अगोदर येतो. रेमडेसिवीरला पोहोचण्यासाठी तुमचा डिसीज हा स्टेज 3 ला असला पाहिजे. टू बी स्पेसिफिक, आमच्या ज्या कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये थर्ड ए, सेकंड बी टू थर्ड ए ला रेमडेसिवीर हा रिकमेंडेड होता पहिल्याच्या ज्या काही गाईडलाईन्स होत्या ट्रीटमेंट गाईडलाईन्स मध्ये. माझं म्हणणं आहे की 3 पर्यंत जायचंच नाही आहे. मला अरेस्ट करायचं आहे किंवा थांबवायचं आहे 0 किंवा 1 लाच. की सुरुवात झाली, सिम्पटम्स यायला लागले की त्याच वेळेस आपला स्वतःचा इतका अवेअरनेस असला पाहिजे की मी म्हणेल की मी साईन सिम्पटम्स सांगण्यापेक्षा अगदी तुम्ही छोट्यातल्या छोट्या माणसालाही विचारा तरी तो सांगेल की सर्दी, खोकला, ताप, नाक वाहत आहे, याच्यातलं काही जाणवलं तर तू पहिले जाऊन COVID-19 टेस्ट कर. माझं हेच म्हणणं आहे की ह्याच्यातलं कुठलाही साईन सिम्पटम्सला कोणीही लाईटली घेऊ नका. थोडाही सुरुवात वाटलं किंवा आजूबाजूचा कोणीही सस्पेक्टेडच्या आपण कॉन्टॅक्टमध्ये आलो असो तर सगळ्यात पहिले टेस्टिंग करून स्वतःला आयसोलेट करा आणि त्याचबरोबर बेसिक लाईन ऑफ ट्रीटमेंट जे आहे त्यालाच आपण स्टिकअप राहायला पाहिजे. शेवटी काय होतं की भीती जी असते, भीतापाठी ब्रह्मराक्षस हे एक म्हटलं जातं, त्या अनुषंगाने असं नाही की रेमडेसिवीर पूर्णच कामाचं नव्हतं किंवा त्याने काही रोल प्ले केला नाही. फक्त तो देण्याचा जो टायमिंग होता हा जर स्पेसिफिक असेल, म्हणजे खूप सारे पेशंट असेही होते की ज्यांना प्रॉपर इंटरव्हेन्शन झालं, प्रॉपर टाईमला त्यांना इंजेक्शन रेमडेसिवीर दिलं गेलं आणि ते क्युअर झाले. पण काय होतं की एखादी चांगली गोष्ट येते तर त्याच्याबरोबर 10 गोष्टी वाईट पण येतात. मी रेमडेसिवीर असं झालं की खेड्यागावातला जनरल प्रॅक्टिशनर जरी असेल त्याने सुद्धा रेमडेसिवीर द्यायला चालू केलं आणि याच्यामुळे काय झालं की जिथं 10 लोकांना गरज होती तिथं 1000 लोकांनी घेतलं आणि जे गरजू 10 लोकांना न मिळायला लागलं. मग कुठंतरी एक बॅन की आपल्याकडे जोपर्यंत थांबा असं कुठून तरी काठी घेऊन मागे लागत नाही तोपर्यंत लोक थांबत नाही. पण अजूनही रेमडेसिवीर असं आहे की जर ते व्यवस्थित टाइमली दिलं, शक्यतो 5व्या किंवा 7व्या दिवसानंतर, तर हे कुठेतरी इफेक्टिव्ह होतं. राहिला प्रश्न प्लॅन ऑफ ऍक्शन किंवा प्लॅन ऑफ ट्रीटमेंटचा, तर प्लॅन ऑफ ट्रीटमेंटमध्ये कुठलाही आजार असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल, हा सेल्फ लिमिटिंग असतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपण डॉक्टरकडे गेलो की तिथं म्हटलं जाते की नाही व्हायरल आहे, थोडंसं होऊन जाईल चांगलं. की व्हायरल सेल्फ लिमिटिंग असल्यामुळे तो 4 ते 5 दिवसात हॉल्ट होतो. मेन याचा फोकस असतो की सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंटने हे चालू होतं. मग बेसिक पॅरासिटामॉलची गोळी असेल, बेसिक अँटीबायोटिक असेल आणि त्याचबरोबर जर शेवटी गरज लागली तर मग अँटीव्हायरल आपल्याला काही मेडिसिन्स हे ऍड करावे लागतात. याच्यात रेमडेसिवीरचा हा रोल सिरियस पेशंट्सला, क्रिटिकल पेशंटला थोड्याफार प्रमाणात असेल, फक्त जो पाण्यासारखं वापरलं गेलं तसं नाही राहणार याच्यामध्ये. थँक्यू सर. थँक्यू सर. मला एक प्रश्न विचारायचा, वन क्वेश्चन सर. यस यस. तुम्ही ॲलोपॅथी प्रॅक्टिस करतात नो डाऊट, बट म्हणजे आयुर्वेदामध्ये I follow Ayurveda, I should say. आणि म्हणजे मला हे खूप काही जाणवलं आहे मागच्या 3-4 वर्षापासून की सर्दी, कॉफ हे जे आहेत त्याचे सिम्पटम्स एकदम माइल्ड सिम्पटम्स येतात. तर इफेक्टिव्ह आहे का आयुर्वेदा किंवा प्राणायाम जे आपण म्हणतो, तर ह्या गोष्टी कोरोनासाठी ते इफेक्टिव्ह आहे का? अलॉंग विथ ॲलोपॅथिक मेडिसिन नो डाऊट ते तर आहेतच, पण त्याच्यासोबत जर ह्या गोष्टी असल्या तर त्याचा बेनिफिट किती? मी जरी ॲलोपॅथी कसलो, टू बी स्पेसिफिक मी खरं गायनेकोलॉजिस्ट आहे, पण कोविडने मला चांगला फिजिशियन पण बनवलं आणि कोविड एक्सपर्ट पण बनवलं. पण विजन जे आहे हे ब्रॉड ठेवलं पाहिजे. मग त्या याच्यामध्ये फक्त आयुर्वेदच नाही तर होमिओपॅथीने देखील फार मोठा रोल प्ले केला. सुरुवातीला ज्या टॅबलेट्स होत्या होमिओपॅथीच्या असेल, आयुर्वेदिकचे वेगवेगळे काढे होते, या सगळ्या गोष्टी लोकांनी खूप साऱ्या घेतल्या आणि असं नाही की याने काही फायदा झाला नाही. याने 2 गोष्टीचा फायदा झाला की एक कुठेतरी इम्युनिटी वाढवायला मदत झाली. काढ्यामुळे काय झालं की लोकांनी गरम पाण्याबरोबर ते घ्यायला चालू केलं, त्याच्यामुळे घसा ऑटोमॅटिक क्लीन झाला आणि ह्या गोष्टीमुळे अजून 50% फायदा जो झाला की तो मोरल सपोर्ट मिळाला की नाही मी रोज काढा घेतोय माझ्याजवळ कोरोना येणार नाही. जसं मास्क लावला की कोरोना लांब राहतो असं म्हटलं जात होतं, भलेच तो मास्क आपण 2 महिन्यातून एकदा बदलला तरी चालत होता, पण मी मास्क लावलाय असे लोकांच्या मनात एक हे होतं की तो मास्क देखील हा रोज धुतला जायला पाहिजे होता, डेटॉलमध्ये क्लीन व्हायला पाहिजे होता. सेम वे की आयुर्वेदा आहे
होमिओपॅथी आहे, योगासन आहेत, ह्या सगळ्या गोष्टी कोविड 19 हा त्याच्यातला 20% पार्टला इफेक्टिव्ह असेल, पण 80% त्याने ओव्हरऑल हेल्थ इम्प्रूव्ह केली. आणि हेल्थ इम्प्रूव्ह केल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट हा ऑटोमॅटिकली कोविड 19 वर झाला. त्याचबरोबर जलनीती हा एक प्रकार देखील बऱ्यापैकी कॉमनली प्रॅक्टिस केला गेला. जसं दीननाथ मंगेशकरचे बरेच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे मेसेज होते की त्यांनी ते केलं. दोन तीन वेळा मी देखील करून पाहिलं की तुम्ही जोपर्यंत लोकांना स्वतःवर एक्सपिरियन्स करणार नाही तोपर्यंत लोकांना सांगणं कठीण असतं. त्याने त्याचा एक काय फायदा होता जलनीतीचा की आपण एका साईडने नाकातून ज्यावेळेस पाणी टाकतो तर जे अननेसेसरी डर्ट होती ती त्याच्यात क्लीन होत गेली. पण त्याचा डिसएडव्हान्टेज हा पण होता की त्या गोष्टीमुळे लोकांनी एक्सेसिव्ह वाफ घेतल्यामुळे ह्युमिडिटी जी नोजच्या याच्यातली होती ती वाढली आणि कुठे ना कुठं ती म्हणजे फक्त वाफ घेतल्यामुळे म्युकर मायकोसिस वाढलं असं नाही, पण ज्या ठिकाणी ह्युमिडिटी आली तिथं कुठेतरी फंगलचा स्प्रे वाढला. मग कदाचित तो वायर ऑक्सिजनचं जे सॅच्युरेशन ऑक्सिजन पेशंटला दिले गेले वेगवेगळ्या हॉस्पिटलला त्या ऑक्सिजनच्या बॉटलमधलं पाणी न चेंज केल्यामुळे तिथं व्हायरस इनॉक्युलेट झाला किंवा रिपीटेड वाफ घेतल्यामुळे झाला. तर हे या गोष्टी असू शकतात. या सगळ्या गोष्टींमुळे बाकीचे पण काही आहे, कुठलीही गोष्ट करताना ती लिमिट मध्ये टू बी प्रिसाइज आणि सायंटिफिक मॅनरने केली तर नक्कीच त्याचा फायदा होतो. मग ते योगा असेल, होमिओपॅथी असेल, अलोपॅथी असेल, काही असू द्या. थँक्यू सर. अजून कोणाला आहेत प्रश्न? येस मॅम. येस हॅलो सर, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. आता एक 3 महिन्यापूर्वी माझ्या आईला पण कोविड पॉझिटिव्ह झाला होता. तर त्यांची ऑक्सिजन लेवल चांगली असल्यामुळे त्यांना ऑक्सिजन मास्क लागला नाही, बट त्यांची जी ट्रीटमेंट होती त्याच्यामध्ये मंथली मेडिसिन्स होत्या, फॅबिफ्ल्यू अँड इकोस्प्रिन आय थिंक. तर त्याच्यानंतर त्यांना बॉडी पेन होत होता आणि त्या व्यतिरिक्त काही साईड इफेक्ट आलेत. फॉर एक्झाम्पल हेअर फॉल खूप व्हायला लागला, अचानकच बॉडी एक मध्ये मध्ये त्यांना अगदी वीकनेस होता. त्याच्यानंतर तो कमी झाला पण सुरुवातीला खूप वीकनेस होता. मग त्याच्यासाठी काही डाएट वगैरे त्यांना कंटिन्यू करावं लागेल का? फॅबिफ्ल्यू जी ट्रीटमेंट मध्ये होती ती सुरुवातीचे 7 दिवसापासून 14 दिवसापर्यंत फॅबिफ्ल्यूची ट्रीटमेंट होती, त्याच्यामुळे ती थांबलेली असेल. इकोस्प्रिन जी होती ती कोविड पॉझिटिव्ह आल्यानंतर 1-2 महिने तेवढ्यापुरतीच घ्यायची होती. त्याच्यानंतर जर तुम्हाला दुसरा काही असोसिएटेड डिसीज असेल, तुमचं कन्सल्ट फिजिशियनने जर ऍडवाईस केलं असेल, तर बरेच लोक असे आहेत की ज्यांना इकोस्प्रिन ही लाईफ लॉंग किंवा पूर्ण वेळ चालत असते. ज्या प्रकारे आईला आता बॉडी एक आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत, कोविडचा हा एक डिसएडव्हान्टेज आहे की जे पण कोविड पॉझिटिव्ह झाले त्यांना साधारणतः 1-2 महिने बॉडी एकचा बऱ्यापैकी त्रास झाला आणि ह्या गोष्टीमुळे त्यांना बाकीच्या गोष्टी देखील अफेक्ट झाल्या. ओव्हरऑल कोविड 19च्या याच्यामध्ये जसं मॅडम म्हटलं आयुर्वेद होमिओपॅथी ह्या गोष्टींबरोबर डाएटने देखील मेन रोल प्ले केला. कोविड 19 मॅक्झिमम जी गरज होती ती प्रोटीन डाएटची होती. मग त्याच्यामध्ये नॉन व्हेजिटेरियन असेल तर त्यांनी बॉईल अंडे खाणं हे नक्कीच चांगलं होतं, चिकन खाणं चांगलं होतं. जे व्हेजिटेरियन्स होते त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या डाळी आणि सोयाबीन हे देखील इम्पॉर्टंट होतं की हाय प्रोटीन डाएट हा कोविड 19 ऍडवायजेबल होता आणि तो घेतल्यामुळे बऱ्यापैकी बाकीच्या गोष्टी ह्या कमी त्रासाच्या होत होत्या. मी आय आस्क वन क्वेश्चन. या, मी डॉक्टर पाटणकर, MSI चा महाराष्ट्र युनिटचा मी प्रेसिडेंट आहे आणि आणि याच्यामध्ये एक गोष्ट आता थर्ड वेव मध्ये एक कुठेतरी अशी जाणवते की याच्यामध्ये एक हे आलेलं आहे इंडिकेशन की कुपोषण हे सुद्धा कोमॉर्बिडिटी मध्ये येऊ शकतं. व्हॉट इज युअर ओपिनियन ऑन दॅट? कुपोषण म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की रॉंग डायटरी हॅबिट, की बऱ्याच वेळा एक्सेसिव्ह जंक फूड्स असतील किंवा म्हणजे नॉर्मल हेल्दी ह्युमन बिईंगच्या दोन्ही साईडला ज्यावेळेस आपण डायव्हर्ट होतो, निगेटिव्ह साईड असेल किंवा पॉझिटिव्ह साईड असेल,
ओबेसिटी सुद्धा त्रासदायक होती, त्याचबरोबर एक्सेसिव्ह म्हणजे अगदीच बारीक आणि हे असेल तर तो देखील त्रासदायक होता. म्हणून मी म्हटलो की टू बी स्पेसिफिक की हाय प्रोटीन डाएटने काय होतं की प्रोटीन मास ज्यावेळेस बॉडीतलं वाढेल मग मसल बिल्ड असेल या सगळ्या गोष्टींमुळे नक्कीच ते कुठेतरी कोविडला आपण त्याला इम्पॅक्ट देऊ शकतो. त्याच्यामुळे एक्सेसिव्ह वेट पण नको आहे आणि अगदी बारीक पण नको आहे, या दोघी गोष्टींचे आपल्याला माहिती आहे. माझा स्पेसिफिक कन्सर्न हा आहे कुपोषण कोमॉर्बिडिटी होऊ शकते, हा जो एक सध्या एक हे आलेला आहे कन्सेप्ट, त्याचं कारण असं आहे की म्हटलं जात आहे की थर्ड वेव्ह येणार ही पेडियाट्रिक हे होईल आणि आपल्या इथे कुपोषणाचं प्रमाण पेडियाट्रिक्स मध्ये भरपूर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही नंदुरबारच्या जवळ असाल तिथला आहे, मेळघाट मध्ये इकडे आहे, गडचिरोली साइड आहे, या भागामध्ये कुपोषणाचं प्रमाण भरपूर आहे. आणि म्हणून जर हे पेडियाट्रिक कडे जर वळलं तर वेदर इट विल बी ए अलार्मिंग सिच्युएशन आर कोमॉर्बिडिटी ऑफ माल न्यूट्रिशन कॅन बी एक्सपेक्टेड फॉर दॅट. येस डेफिनेटली. टू बी स्पेसिफिक की माल न्यूट्रिशन जे आहे हे नंदुरबार झालं, मेळघाट झालं, धुळे पण काही फार वेगळं नाही, धुळे नंदुरबार हा एकच डिस्ट्रिक्ट का होता अगोदरपासून, की ह्या गोष्टी येणार आहेत. पण जो वन ऑफ द कोमॉर्बिड असू शकतो हा आहे, पण माझं अजूनही त्यापेक्षा पुढचं म्हणणं आहे की थर्ड वेव टू बी स्पेसिफिक पीडियाट्रिकला किती अफेक्ट करेल याच्यावर अजूनही डाऊट आहे. की बऱ्याच वेळा जे काही म्हटलं जातं की जेवढ्या यंग एज मध्ये मला नाही वाटत की कोणी इंजेक्शन वयाच्या 10व्या वर्षानंतर जे टीटीचा बुस्टर शाळेमध्ये देतो त्याच्यानंतर दवाखान्यात जाऊन कुठलं वॅक्सिन घेतलेलं असेल किंवा टीटीचा बुस्टर कोणी अडल्टमध्ये घेतलेलं असेल असं कधीच नाही झालेलं. पण लेस दॅन 10 इयर्स 15 इयर्सचा जो माल न्यूट्रिशन बरोबरचा अजून एक आपला बेनिफिशियल आहे की रुटीन इम्युनायझेशन. आणि रिसेंटली जस्ट आज फोरमचा ऍडव्हान्टेज घेऊन की आपण एक निमोकॉकल वॅक्सिन देखील गव्हर्नमेंट सेटअपमध्ये आजपासून लॉन्च केलेली आहे. पीसीव्ही वॅक्सिनेशन जे प्रायव्हेटला होतं ते आता गव्हर्नमेंटला देखील दिलं जात आहे. या वेगवेगळ्या फुल वॅक्सिनेटेड चाइल्ड असलं आणि याचबरोबर तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलेला आहे माल न्यूट्रिशनचा हा देखील कुठे ना कुठे नक्कीच रोल प्ले करणार आहे. आणि त्याबद्दल मेजर कन्सर्न आणि थोडीशी काळजी जर घेतली तर नक्कीच आपण पीडियाट्रिक कोविडला माल न्यूट्रिशन हा एक वन ऑफ द कोमॉर्बिड बनवण्यापासून थांबवू शकतो. मेजर कन्सर्न इज अबाउट व्हिटॅमिन डी ऑल्सो. व्हिटॅमिन डी आणि अर्बन पॉप्युलेशन इव्हन अफ्लुएंट पीपल मध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी 12 व्हिटॅमिन डी हे तुम्हाला कमी सापडतं. अफ्लुएंट का मी स्वतःच देखील उदाहरण देतो की माझं जरी व्हिटॅमिन डी केलं तरी ते कमी येणार आहे कारण आपण उन्हामध्ये जातच नाही. तसंच आहे एसी शिवाय बाहेर निघत नाही, गाडीत बसणार एसी लावतो. त्याच्यामुळे दॅट इज अ व्हेरी बिग चॅलेंज. आणि पर्टिक्युलरली व्हिटॅमिन डी चा कोविडच्या याच्यासाठी किंवा सार्स कोविडच्या फॅमिलीमधले जे व्हायरस आहेत जिथे तुम्हाला हे मिळतं सायटोकाईन स्टॉर्म पर्टिक्युलरली येतो त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी चा फार मोठा रोल आहे. व्हिटॅमिन डी त्याला अवॉइड करतो. 60,000 इंटरनॅशनल युनिट जे व्हिटॅमिन डी 3 होता याचा एक लोडिंग डोस दिला जात होता या पूर्ण कोविड-19 जे काही प्रिझेम्प्टिव्ह ट्रीटमेंट होती किंवा होम क्वारंटाईनला पण बऱ्याच वेळा दिलं जात होतं. एक टॅबलेट 60,000 युनिटची किंवा एक वीकली बेसिसवर 3 डोस हे दिले जात होते की जे कुठे ना कुठे ह्या सायटोकाईन स्टॉर्म असतील किंवा बाकीच्या कोविड-19 इन्फेक्शनला प्रिव्हेंट करण्यासाठी किंवा ऍडव्हर्स होण्यापासून वाचवत होते. हा व्हिटॅमिन डी चा नक्कीच त्याच्यात रोल आहे ट्रीटमेंटमध्ये पण. सो न्यूट्रिशनल साइड इट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. व्हेरी इम्पॉर्टंट. आणि त्याच्यामध्ये जो एक पर्टिक्युलर पार्ट आहे जो थोडासा लोक दुर्लक्षित करतात दॅट इज कॉल्ड न्यूट्रिशनल इम्युनॉलॉजी. दॅट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट थिंग आय कन्सिडर. तुम्ही काय खातात त्यापेक्षा तुम्हाला त्याच्यातून काय मिळतं दिसायला चांगलं न दिसणार आपल्याला जास्त व्हॅल्यू घेऊन जातो प्रोटीन व्हॅल्यू किंवा जे काही न्यूट्रिशनल व्हॅल्यू. पण जे दिसायला छान दिसतं त्याच्यातून शून्य कॅलरी गोष्टी मिळत असतात. थँक्यू. एनी मोर क्वेश्चन्स? सर असं म्हणताय की मुलींनी वॅक्सिन नाही घेऊ मग तर स्पेशली म्हणजे कोवॅक्सिन किंवा अशी कोणती वॅक्सिन गर्ल्सने वेगळी घ्यायला पाहिजे की कोणतीही घेतली तरी चालेल? जसं मी सुरुवातीला म्हटलो अतिशय योग्य आहे, माझ्याकडून कदाचित तो एक मुद्दा राहिला गेला
की मुलींनी व्हॅक्सिन घ्यायचं का नाही घ्यायचं, जसं मी माझ्या ह्याच्यात म्हटलं की प्रेग्नंट वुमन असेल, ब्रेस्ट फिडिंग वुमन असेल, याचबरोबर मुली असतील, आणि टू बी स्पेसिफिक ऍज अ गायनेकोलॉजिस्ट मी म्हणेल की ड्युरिंग मेन्सेस की व्हॅक्सिन घ्यायचं का नाही घ्यायचं, याच्याबद्दल देखील बऱ्याच थेरीज आल्या होत्या की त्या 4 ते 5 दिवसामध्ये व्हॅक्सिन घेऊ नये, पण असं कुठलंही थेरॉटिकली प्रूव्ह किंवा डॉक्युमेंटेड पण नाहीये, आणि अशी कुठलीच गोष्ट नाहीये. व्हॅक्सिन कुठल्याही दिवशी तुम्ही घेऊ शकता, आणि त्यावर कोव्हॅक्सिन असेल किंवा सोडला तर तो सोडून दुसरा कुठलाही फरक नाही. ऑलरेडी 18-44 चं जे काही व्हॅक्सिन आहे हे थोडस व्हॅक्सिनचा कधी कधी शॉर्टेज होतो तिथे व्हॅक्सिन, त्याच्यामुळे जे अवेलेबल आपल्या जवळ आहे ते व्हॅक्सिन कंपल्सरी घ्या. कोव्हॅक्सिन देखील तेवढंच इफेक्टिव्ह आहे, कोविशिल्ड सुद्धा तेवढंच इफेक्टिव्ह आहे.